भारतीय विमेन्स क्रिकेट संघाचा जो आधारस्तंभ आहे सध्या, स्मृती मानधना, की जी सगळ्यांना हो. सारखं सारखं सांगावं लागतं तिला की माझं आडनाव मंदाना नाहीये, मानधना आहे. पण ती हो. खूप ते खूपच लहानपणीपासून. हा. तर ते कसं म्हणजे शेवटी म्हणजे कसे काय, हाऊ डिड यू ऑल हिट ऑफ रादर, म्हणजे सुरुवात कशी झाली? आमच्या मैत्रीची का का हा. काय? येस. हा, मी ऍक्च्युली अंडर 19 फर्स्ट टाइम जेव्हा खेळले महाराष्ट्रासाठी, तेव्हा मी 7वीत होते आणि ती 8वीत होती. बाकी सगळे आय गेस जस्ट बिलो 19, म्हणजे 16 ते 19 वर्षाच्या ह्याच्यात होते, आणि आम्ही दोघीच अशा होतो की लहान होतो. त्यामुळे जेव्हा आम्हाला म्हणजे पहिली माझी टुर्नामेंट पुण्यातच होती महाराष्ट्राची. तर मग तेव्हा मला ऍक्च्युली ती एकटीच माहिती होती, कारण तशी ती एकटीच बोलायला यायची, कारण कळायचं की आता सेम एज ग्रुप आहे तर थोडी कम्फर्ट लेवल असते. पण आम्हाला आमच्या सिनियर्सनी वेगवेगळं ठेवलेलं होतं, म्हणजे वेगळ्या रूम पार्टनर्स दिले आणि मग सांगितलं की तुम्हाला बाकीच्या टीम बरोबर पण तेवढंच बॉन्ड करायला पाहिजे. म्हणून मग आम्हाला ते असं वेगळं ठेवल्यामुळे परत ग्राउंडवर येऊन बडबड बडबड करायची खूप सवय लागली. देविका, तू आत्ताच म्हणत होतीस की थोडस स्मृती बरं थोडस गॉसिप किंवा असं एक आम्हाला असं एक कुठला तरी एक म्हणजे तुम्ही एकत्र खेळताना किंवा ऑफ द फील्ड असे एक दोन स्मृतीबद्दल झालेले किस्से म्हणा, काहीतरी तुम्ही कदाचित काहीतरी केलं असेल असं वेगळं, ते आम्हाला जरा सांग ना, की ज्या स्टोरीज बाकीच्या लोकांना जास्त माहित नाहीये. अं, आमचा तर म्हणजे आधी एक एक तर आमची स्टोरी तर खूपच, आम्ही आता आठवली तर फारच हसतो. ती आहे की आम्ही एकदा सिनियर टीम बरोबर फर्स्ट टाइम सुरतला चाललो होतो बसमधून. आमचे वन डे टुर्नामेंट्स होते तिकडे. तर आमची पुण्यावरनं रात्री अशी 10-11 वाजता बस होती. आणि असं काय म्हणजे आम्ही एवढे काही मोठे नव्हतो, म्हणजे 8वी-9वीत असू. तर मग तेव्हा आम्हाला सांगितलं होतं की पहाटे, म्हणजे पहाटे नाही, 5-6 वाजता सकाळी तुम्ही रेडी राहा. आणि आम्हाला उतरायचं होतं बसमधनं. आम्हाला काय अशी प्रायव्हेट बस नव्हती, बाकीचे लोक पण होते. त्यामुळे आम्हाला सांगितलं होतं की रेडी राहा, परत तिकडे उतरताना खूप बॅग्स वगैरे ठेवायच्या आहेत, तर मग त्यामुळे लेट नका करू. 5-10 मिनिटं आधी उठलात तरी चालेल एक दिवस असं. तर मग आम्हाला दोघींना स्पेशली खूप म्हणजे असं स्पेसिफिकली इन्स्ट्रक्शन दिले, कारण आम्ही तसे लहान होतो. तर आम्ही झोपलो. आणि तसं म्हणजे पहाटे आय गेस, आणि मला असं काही एवढं माहिती नव्हतं आम्हाला दोघींनाही की म्हणजे बसला एवढे स्टॉप असू शकतात और व्हॉट एव्हर असं. तर मग मला पहाटे जाग आली जेव्हा बस थांबली, असं ते ब्रेक मारते ना ती बस, तर मग ऑब्व्हियसली कोणालाही जाग येते. तर मग मी उठले, ती झोपलेलीच होती आय गेस. तर मी फक्त ते पडदा असतो त्या स्लीपर बसचा तसं नुसतं उघडला, तर 5-6 लोक बाहेर पडत होते बसमधनं. तर मग मी त्यांना विचारलं की पोचलो का, ते बोलले हो आपण पोचलोय. तर मी तिला उठवलं पटकन की अगं पटकन उठ, आपण पोचलेलो, आपण बहुतेक लेट झाले आपल्याला. मी समोर असं डायगनली वरती आमचे मॅनेजर होते, त्यांना पण उठवलं की अहो सर आपण पोहोचलोय, तुम्ही पण लेट आहात हे ते वगैरे. तर ते पण, त्यांना पण कळालं नाही मध्येच कसे अचानक कसे 5 वाजले एवढ्या लवकर वगैरे. आम्ही बॅग पॅक करून सगळे रेडी होतो. आणि जसं आम्ही निघणार तसं आमची एक सिनियर प्लेअर का कोणी सांगितलं एवढं लक्षात नाही, समोर होती. ती बोलली अरे कुठे चाललाय तुम्ही. तर ते सर बोलले की अरे पोहोचलो ना आपण. तर तर मग ते बोलले की, मग मी बोलले की हो पोहोचलो की आत्ताच ते लोक. तर ते सुरतच्या आधीचा 4-5 स्टॉप आधी कुठेतरी बस पोहोचलेली होती बस. आणि रात्रीचे 2:30-3च वाजलेले होते. आणि सगळ्यांनी जे आम्हाला बघितलं दोघींना, ती बोलली तुझ्यामुळे एकतर मी घड्याळ चेक केलं नाही, आणि आता ती तुझ्यामुळे शिव्या पण खाणार आहे. त्यामुळे आम्ही जसे आलो होतो तसेच आतमध्ये गेलो त्या स्लीपर बसचा आणि लगेच झोपून गेलो. नंतर काही बोललोच नाही, म्हणजे नंतर आम्ही कुठे पोहोचलो तरी काही बोलायचो नाही. म्हटलं जाऊ दे, त्यांना त्यांचंच कळेल. तेव्हा पण तर आम्ही खूपच हे केलेला, गोंधळ घातला होता. म्हणजे रादर मीच, माझ्यामुळेच ती अर्ध्या वेळेस असं फसायची. कारण ती तशी शांत आहे आणि मी बोलत असते खूप. तर म्हणजे एका लिमिट नंतर म्हणजे कोणाच्या बरोबर फ्रेंडशिप झाली तर मी खूप बोलत असते, आणि दुसरे नुसतं ऐकत असतात, त्यामुळे ती तशी असायची. त्यामुळे तुम्ही दोघी जणी बेबीज ऑफ द टीम होतात. मग म्हणजे
आपल्याला बॉईज क्रिकेटमध्ये खूप स्टोरीज माहिती आहेत, कसं इनडिरेक्टली रॅगिंग वगैरे केलं जातं किंवा कसं छोट्या मुलांना वागणूक मिळते. तर हा. तुमच्याकडे कसं होतं जेव्हा नाही, तुम्ही वर खेळायला लागला तेव्हा म्हणजे ऍक्च्युली आम्ही त्याच टुर्नामेंटमध्ये, म्हणजे सुरतला ती आमची फर्स्ट टुर्नामेंट असल्यामुळे असं सगळे उगाचच ते बोलायचे की आता रॅगिंग करणार, आणि मी अशी म्हणजे असं मी एवढी घाबरायचं नाही, म्हणजे कुठल्या असं सिनियर प्लेअरला वगैरे मी बोलायचं हा करा की बिंदास, तर मग तुम्हाला जे करायचे करा. तर मग तेव्हा स्मृती अशी घाबरायची की अगं काहीतरी बोलू नको, काहीतरी करायला लावतील, आपल्याला नाही येणार. तर मग मी म्हंटल जाऊ देत ना, आपल्याला काय फरक पडतोय, असं एवढं काय करायला लावतील. तर एकदा टीम मीटिंग मध्ये म्हणजे आधी आमचे कोच मॅनेजर बोलून गेले, मग नंतर आम्ही सगळे कॅप्टनच्या रूम मध्ये बसलेलो. तर मग तिकडे आम्हाला सांगितलं होतं एका गाण्यावर डान्स करायला वगैरे. तर मग तेवढंच केलं, म्हणजे तेवढा एकच डान्स. पण प्रॉब्लेम असा आहे की स्मृतीला डान्स करता येत नाही, म्हणजे तिला करायचा नसतो सगळ्यांसमोर का काय असतं काय माहिती, म्हणजे मध्येच करते असेल तर मूड, नाही तर मग नाही करणार. पण म्हणलं आज कर, नाही तर मग दुसरी टास्क काहीतरी वेगळी होती, मग ती भन्नाट होती फारच. मी म्हणलं थोडंसं हातपाय हलव, काय फरक पडणार आहे. तेव्हा मग आम्हाला दोघींना एकत्र डान्स करायला सांगितलं. मग तर खूप अवघड झालं, कारण मी तर फुल गणपती डान्स करते आणि तिला काहीच येत नाही. मी म्हणलं तेवढं एकच आम्हाला करायला लावलं, आणि बाकी आम्ही नंतर चांगलेच खेळायला लागलो. त्यामुळे जेव्हा चालू केलं तेव्हा एवढा काही स्कोप आय गेस मिळालाच नाही कोणाला एवढं बोलायचा.